तुम्ही आत्तापर्यंत अनेक सुंदर तलाव पाहिले असतील, त्या पाण्यात उड्या मारल्या असतील. भारतात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तलाव आढळतात. कुठे गरम पाण्याचे तलाव आहेत तर कुठे थंड पाण्याचे आहेत. पण तुम्ही कधी गुलाबी रंगाचं पाणी असलेला तलाव पाहिला आहे का? नाही ना. पण असा एक तलाव सध्या या आगळ्या वेगळ्या तलावाला पाहण्यासाठी चांगलीच गर्दी होत आहे. जगात अशा अनेक विचित्र आश्चर्यकारक जागा आहे. अशीच एक जागा ऑस्ट्रेलियामध्ये आहे. हिलियर आणि सलाईन नावाने हा तलाव प्रसिद्ध आहे. हा तलाव जगातला सर्वात लहान तलाव मानला जातो. सुंदर आणि आकर्षक तलावाचा रंग बेबी पिंक रंगाशी मिळता जुळत आहे. या तलावाचे क्षेत्रफळ केवळ 600 मीटर आहे. या तलावाच्या चारही बाजूने पेपर बार्क आणि युकलिप्टस झाडं आहेत. जगभरातून हा तलाव पाहण्यासाठी लोक गर्दी करत आहे. जगातल्या या सर्वात लहान तलावात जास्त प्रमाणात मीठ बॅक्टेरिया आणि एल्गे आहे. याच कारणाने या तलावात सूर्याची किरणे पडताच यातील पाणी गुलाबी रंगाचे दिसायला लागतं. या पाण्यात मीठ बॅक्टेरिया आणि एल्गे अधिक प्रमाणात असूनही हे पाणी सुरक्षित आहे. हा तलाव पाहण्यासाठी लोकांमध्ये चांगलीच क्रेज वाढली आहे. वर्षातील 12 महिने इथे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. खूप गर्दी असल्याने सर्वांना इथे बोटिंग करता येत नाही. काही मोजक्यात लोकांना ही संधी मिळते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला जो सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल.